चला ये. तर मी काय बसू, हैसून बसू. मी आता अर्ध्यापर्यंत रिक्षेने येलो आणि हैसून आता पायरे सुरू होतात. तर थैसून आम्ही आता चालत जातो. आई माऊलीचा उदो उदो. तो सुसाटा कानात वारो भरलो त्याच्या. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, तुम्ही कालचो व्लॉग बघला असाल तर तुमका समजला असत आम्ही लोणावळा गेलो, आणि नाही बघला असाल तर ह्याच्या अगोदरचो व्लॉग बघा. आम्ही लोणावळा केलो आणि ह्या विलाकार राहलो. तर आज आमचं दुसरं दिवस आहे. आता सकाळी उठून आम्ही फ्रेश वगैरे झालो, आंघोळ पांघोळ केलं आणि आता दीपाली नाश्ता आमचा इलेला असा. दीपाली चाय बनवीत गरमागरम, कारण हे किचन पण हा. आणि त्याच्यानंतर नाश्ता करून रिक्षा आम्ही सांगितलं, त्याच्यानंतर आम्ही जाणार एकविरा आईच्या दर्शनाका. तर आता रिक्षात येत आता नाश्ता करतो. भावी ज्या सकाळी तयारी बियारी करून खेळूक सुरुवात केल्याने आहे त्यांच्याने, हे बघा. आणि आज जे नवीन व्लॉग बघतात त्यांच्यासाठी पण आम्ही विला दाखवतो. चला, तर भावी जे आहे खेळतात आणि आता दीपाली नाश्ता हाणूक जायत. मग हाय मस्तपैकी बसून आम्ही नाश्ता करू. काल हाय जेवलो होतो आम्ही. आणि ह्यो स्विमिंग पूल हा बघा, हा सर्व किचन आहे. आणि ह्यो आमचं बेडरूम. काल ज्यांच्याने लॉग बघल्याने त्यांना माहीतच असतात. वरती पण आहेत 2 बेडरूम, पण आम्ही हयच राहिलो कारण हाय मस्तच होता. सर्व बॅग पॅक करूचे अजून, कारण ह्यो बेडरूम भारीच होतो. ह्यो आमका सर्वांकाच आवडलो होतो, ह्याचं व्ह्यू वगैरे. आणि वरचा पण चांगलं होतो, पण आम्ही हयच राहिलो. झाली काय चाय दीपाली? तर हाय चाय दीपालीने ठेवल्या ना मस्तपैकी उखाळ येलो. तर आता आम्ही चाय पितो. सर्व व्यवस्था आहे, चाय पावडर, चाय, दूध, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे. वॉशिंग मशीन आत्ताच लावलो, ते कपडे काढूचे पण आहेत. A to Z सर्व आहे. हे पण आहे, ओव्हन पण आहे, फिल्टर आहे, सर्व जबरदस्त आहे सुविधा. तर आता नाश्ता तर थंय गेला आमचा. चाय आहे आता गरमागरम आम्ही घेतो आणि चाय पिऊक जातो. भूक नाही लागली तुमका? चला लवकर जाऊचा, तुमका हाय ठेवून जाऊ आम्ही. हा, तुम्ही हायच खेळत राहा ना मग. हा, आम्ही जातो. चल. मिरची खाऊ नका. तर हे कांदे पोहे आहेत आणि चाय हा आणि मारी गोल्ड. ढोसे वगैरे होते, ते लेट होणार होते. तर आम्ही सांगला आमका नको लेट, काय असात तर लवकर देवा. तर त्यांच्यानं कांदा पोहे हाणून आमका दिल्याने आहेत. तर ते आता खातो आम्ही आणि जातो. आता आमचा नाश्ता बिष्टा करून झाला आणि रिक्षा पण येली आहे. तर आम्ही आता जातो. हे चला, गेट उघडा. दरवाजा बंद नाही केला. अरे बापरे, दरवाजा बंद नाही केला. चला ये. तर मी काय बसू, हैसून बसू. आम्ही 2 मिनिटातच आहे कारल्या गेलो. आणि आता किती मिनिटं लागतील जाऊ का मंदिराजवळ? तर आता 5 मिनिटात आम्ही मंदिराजवळ पोचू. तर आम्ही आता पायथा मंदिराजवळ नाही गेलो, आम्ही डायरेक्ट आता वरती येलो रिक्षेन अर्ध्यापर्यंत. आणि हैसून मग आम्ही चालत वरती जाणार पायरे. भावी जे याचे थोडे पायरे कमी गेलो आम्ही. व्ह्यू वगैरे मस्तच वाटतं. तर आम्ही आता अर्ध्यापर्यंत रिक्षेने येलो आणि हैसून आता पायरे सुरू होतात. तर थैसून आम्ही आता चालत जातो. चला, लेट्स गो. डोंगरावर जाऊचा वाटतं आपल्या. होय, हा काय मंदिर का आपण पण नवीनच येलो, काय माहित नाही. बघू. जिया काय स्पीड नाही तुमच्यात. आम्ही बघ खाई येलो, अजून पायरे चढूच्यात. हे बघा, जिया येली बाबा आमची. तर आता आम्ही येऊन पोचलो आणि इथून आता आतमध्ये जाऊ आम्ही. आई माऊलीचा उदो उदो. हेच का चप्पल काढायचं? हे कारलेली नाही.
तर आता आम्ही आतमध्ये जातो. लाईन कमी आहे तर इथून थोडीशी लाईन आहे, तर लाईनीत आम्ही हवं आता. आणि फोटो काढू का म्हणाई. हा हे बघा, त्यामुळे आता आम्ही हयच आता थांबवचं लागणार आहे. घेऊन चालला हो. उडवणार नाही काय, उडवलेला. आमचं दर्शन वगैरे आता व्यवस्थित झाला आणि हय आम्ही येऊन बसलो. आणि केव्स फिरूक तर नको म्हणतात ते, तर आता आम्ही खंडाळ्याक जाऊचा म्हणतो. तर आधी आम्ही आता पायथ्याशी जातो, थंयसून मग रिक्षा वगैरे किंवा गाडी काय हाता बघतो, खंडाळ्याक जातो आणि थंयच जेव आणि परत आमच्या विलावर येऊ, बॅगो बिगो घेऊ आणि आपले डोंबिवलीक जाव. होय ना, हेच प्लॅन आहे ना आजचा. प्लॅन सक्सेसफुल. चला लेट्स गो. तुझा प्लॅन आहे. चला लेट्स गो. लवकर. काय रापत जिया बघा आमची कशी पुढे आहे आणि तुम्ही मागे राहतास. मी पुढे येईन लगेच गिअर टाकून. सावकाश उतरा, सावकाश उतरा. लय उतार आहे. तर हे पायरे उतरून आता दमले आहेत, तर आता नाश्ता करू जात. उन्हात बसतास की काय, थंडी लागताय का. मागवा काय बाबा. आता आमचा नाश्ता इलेलो असा है काय, मसाला डोसो जिया, भावी साधो डोसो, कारण भावी आमचं साधा आहे ना. आणि माझं ओनियन उत्तप्पा. बॉस ओनियन उत्तप्पा. पोहे खाल्लेले काय जिरले की काय तुमचे. होय भावी जिया, पोहे खाल्लेले जिरले काय तुमचे. तर आता नाश्ता करतो ना, पुढच्या प्रवासाक निघतो. मसाला डोसा जास्त झालं वाटतं, ते स्पीड वाढलं त्यांचं. दम हा त्या मसाला डोस्यात उडपीवाल्यांच्या. हे सुसाट पुढे आहात. चला दमलास काय. चला लय बसलास. चला चला. आय ग आणि बाबा ग. तो सुसाटा कानात वारो भरलो त्याच्या. चला चला लवकर. आम्ही आता वरती दर्शन घेऊन पायथा मंदिराजवळ इलो. आता दर्शन घेतो होय आम्ही. आई एकविरेचा उदो उदो. तर आता आम्ही लोणावळ्यात गेलो आणि लोणावळ्यापासून आता खंडाळ्यात जातो डायरेक्ट रिक्षा. आम्ही लोणावळ्यात इलो आणि लोणावळा हा लेक हा तो बघू का आम्ही हा इलो. पण आता दुपार झाली आहे, काय नाही आता. आय लव लोणावळा. हे काय करतास, बसू गेलास काय तुम्ही. होय मस्त वाटतं एकदम थंडगार हवेशीर. आणि हो सर्व लेक हा लोणावळा खंडाळा लेक. आणि बोटिंग बिटिंग सर्व बंद आहे वाटतं. बोटी बुडाले आहेत. नाही बोटी बिटी आहे सर्व बंद आहेत. सर्व बंद झाला. काहीतरी बोट बुडाली, काहीतरी इश्यू झाला होता त्यांचा. ते आता इलेक्शन नंतर चालू करणार आहेत. ठीक आहे, तो पण असंच बघून घेऊया आणि आपण जाऊया ना, जेवूया आणि आपल्या विलावर जाऊया. बॅगो बिगो घेऊन आपला. मग ते खेळशाल ना तुम्ही विलावर. चला. भूक लागली का काय. होय भूक लागली बापरे. डबल नाश्ता करून. तर ह्यो खंडाळा लेक आहे. ह्या आता बोटी बिटी सध्या बंद आहेत. हे बघा मस्त आहे एकदम. हे बघा
चला बघितलास ना. आम्ही 5 मिनिटात हे रवलो आणि परत रिक्षा करून आम्ही खंडाळ्यातून लोणावळ्यात आता पोचलो आणि आता हा जेवतो आणि आमच्या विलावर जाऊया. चला बघूया काय जेवण हा काय. हा तर लय मोठा. तर आता आमचं जेवण इलेलं असा म्हणजे मगाशी आम्ही खाली बसलो होतो. हे फक्त नाश्ताच मिळता म्हणजे मिसळ वगैरे आणि काय काय पिझ्झा वगैरे ते मिळतं. तर आता जेवसाठी आम्ही वरती इलो. तर हा पनीर चटपटा घेतलं, तंदुरी रोटी आणि पुलाव मागलं. तो आता येत थोड्या वेळ. तर आता जेवतो आणि आम्ही आमच्या विलावर जातो. चला येवा जेव. बारको ढास मारता बघ कसं हा तू. लय भूक लागतं रे का. जिया स्माइल स्माइल. असा असा बाबू. जिया बाबू हसा. नाही तो खाण्यात दंगा. खा खा तू. आपले व्लॉग बघतात. फायनली आम्ही आमच्या विला जवळ इलेले असं. जरा शूज बीज काढतो, जरा आराम करतो आणि निघूया. विला आमचं जबरदस्तच आहे, प्रश्नच नाही. हे चाय बी ठेवा काय ती दीपाली. चाय बी ठेवा आमका काय ते. फॅन लाव, AC लावा, जरा आराम करूया आणि निघूया. जिया झोपली. जिया झोप. आम्ही झोपून वगैरे उठलो आणि आता तयारी केलं आणि आता आम्ही निघतो. भावीच्या खेळात शूज बीज घातल्या नाही ना. सर्वच आम्ही झोपलो होतो. कधी 3:30 वाजले कळलेच नाही. 4ची ट्रेन आमची. तर आता आम्ही निघतो. चल भावी बस. चला लेट्स गो घरी. आता 7:40 का आम्ही डोंबिवली का येऊन पोचलो आणि आता आम्ही जातो. तर मंडळी मस्तपैकी लोणावळा फिरून इलो. मजा येईल ना. खरंच मजा येईल. आणि आम्ही ज्या विलावरती राहिलो होतो तो पण लय भारी होता. आणि अगोदरचा व्हिडिओ बघायला नसाल तर नक्की जाऊन बघा लोणावळ्याचं. आणि आम्ही त्याच्यात लय सारे म्हणजे भरपूर सारे A to Z वाल्यांची विला दाखवलं होतं. सर्वच भारी विला होते. म्हणजे ह्याच्यात राहा ह्याच्यात राहा त्याच्यात राहा एवढा प्रश्न पडलो होतो. एवढे भारी होते आणि आम्ही राहिलो होतो तर खरंच भारी होतो. त्यानंतर पूर्ण लोणावळा खंडाळा फिरलो. आई एकविरेचं दर्शन घेतलं. सर्व सुरळीत. प्रवास पण मस्त झाला. सर्व सुरळीत अगदी मस्त झाला. आणि आमचा तिकीट काढून दिला नव्हता traveltrip.com वाल्या. आणि दुसरं म्हणजे हे A to Z वाल्याने विला बुक करून दिला नव्हता. तर दोघांचे नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन मध्ये देते. तुमका जर हवे असला जाऊचा असला तर दोघांका किंवा कोणाक हवा ते का तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हा व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा. जावा खंडाळा लोणावळा आपलाच असा. जावा मजा करून येवा. बाय. जय महाराष्ट्र.